चुकून बॉल फुटला असेल किंवा बॉल हरवला असेल तर नवीन चेंडू देण्यात येईल, लक्षात घ्यायचं आहे। चेरोबा 40+ कोणगाव आयोजित सरपंच उपसरपंच चषक 2024 या स्पर्धेमध्ये सर्वप्रथम उपस्थित मी सर्वांचं मनापासून हार्दिक स्वागत करतोय। क्षेत्ररक्षण लावलं जातंय आणि जेव्हा प्रत्यक्ष मॅचला सुरुवात होईल तेव्हा मात्र समालोचक कक्षामध्ये सज्ज होतील आमचे सहकारी समालोचक विकी टावरे आणि त्यांच्या सोबत असतील स्वीट व्हॉइस ऑफ कल्याण डोंबिवली बाळू पाटील। धन्यवाद डॉक्टर गवळी सर। तर आजचा या स्पर्धेचा पहिला दिवस चेरोबा कोण 40+ आयोजित सरपंच उपसरपंच चषक 2024 मध्ये आलेल्या सर्व क्रीडा रसिकांचे क्रीडा प्रेमींचे तसेच या स्पर्धेमध्ये खेळणाऱ्या सर्व खेळाडूंचे मी चेरोबा कोण 40+ या संघाकडून हार्दिक स्वागत करतोय। आणि या स्पर्धेच्या पहिल्या दिवशी आपण पाहतोय पहिलाच सामना दोन बलाढ्य संघांमध्ये जय हनुमान सरवली विरुद्ध आई गावदेवी सोनाळे। आणि जय हनुमान सरवली या संघाने नाणेफेक जिंकून प्रथम क्षेत्ररक्षण करण्याचा निर्णय घेतलेला आहे आणि आमंत्रित केलेला आहे तो म्हणजे आई गावदेवी सोनाळे या संघाला प्रथम फलंदाजीसाठी। अतिशय उत्कृष्ट अशी क्रीडानगरी आपण पाहतोय। आता आजच्या दिवसातील पहिल्या सामन्याला सुरुवात होणार आहे आणि जय गावदेवी सोनाळे या संघाकडून सलामीची जोडी आपण पाहतोय अरुण आणि सखाराम आणि तसेच जय हनुमान सरवली या संघाकडून वैयक्तिक पहिले सांघिक पहिले षटक घेऊन येतोय महेंद्र। पहिला चेंडू आता मात्र पहिल्या चेंडूवर प्रहार चेंडू हवेत आहे मात्र चेंडू सरळ सीमारेषा पार षटकार। चेंडूचा अतिशय चांगला समाचार घेताना आपण पाहतो लॉंगॉन सीमारेषा बाहेर भिरकाम दिला होता चेंडू सीमारेषा पार षटकार। आणि पहिल्या चेंडूवर एक आक्रमक पवित्रा घेतलेला आहे तो म्हणजे अरुण याने षटकाराने या स्पर्धेची आणि या पहिल्या दिवशीय पहिल्या सामन्याची सुरुवात करताना अरुण पण पाहतोय अतिशय आक्रमक पवित्रा घेतलेला आहे पहिल्या चेंडूवर
पुन्हा एकदा आपल्या गोलंदाजी मार्गवर सज्ज होतोय महेंद्र। आता मात्र अतिशय प्रेक्षणीय चेंडू आपण पाहतोय, ब्लॉक होल मध्ये चेंडू होता, काहीसा प्रहार करण्याचा प्रयत्न होता, मात्र चेंडू बॅटची कट घेऊन फक्त आणि फक्त एक धाव पूर्ण करण्यात यश प्राप्त होतोय दोन्ही फलंदाजांना। धावसंख्या आपण पाहतोय पहिल्या षटकामध्ये बिनबाद 7। एक चांगली सुरुवात म्हणावी लागेल आई गावदेवी सोनाळी या संघाची। पुन्हा एकदा महेंद्र सज्ज होतो, राईट आर्म राऊंड द विकेटचा मारा करतोय, यावेळेस मात्र सामना करेल सखाराम। आता मात्र पुन्हा एकदा तशाच पद्धतीने चेंडू, मात्र यावेळेस चेंडू लॉंग ऑफ रिजन पार, चेंडू सीमा पार, चौकार। पॉवर प्लेच्या षटकामध्ये पॉवरफुल फलंदाजीला सुरुवात आपण पाहतोय दोन्ही फलंदाजांमार्फत। पहिल्या चेंडूवर षटकार खेचला होता तो मत म्हणजे अरुण याने, त्यानंतर सखाराम याने सुद्धा पहिल्या चेंडूवर अतिशय प्रेक्षणीय ड्राईव्ह करताना आपण पाहतोय चेंडू लॉंग ऑफ सीमारेषा बाहेर चौकार। धावसंख्या 11। आता मात्र पुन्हा एकदा मोठा फटका खेळण्याचा पवित्रा होता, मात्र यावेळेस डीपमध्ये चांगलं क्षेत्ररक्षण पाहायला मिळतोय। धावसंख्या 1 ने पुढे हळूच सरकते, धावसंख्या होते ती बिनबाद 12। एक चांगली आणि आक्रमक सुरुवात आपण पाहतोय आई गावदेवी सोनाळे या संघामार्फत। पहिलं पॉवर प्लेचं षटक महेंद्र, पुन्हा एकदा सज्ज होतोय आपल्या गोलंदाजी मार्कवर। आता मात्र पुन्हा एकदा ब्लॉक होल मध्ये चेंडू, एक धाव पूर्ण केलेली आहे, दुसऱ्या धावेचा प्रयत्न होतोय, चांगलं क्षेत्ररक्षण, चांगली फेक, मात्र पाहूया पंचांचा काय इशारा होतोय। नक्कीच दोन धावा सहज आणि सुखरूपरीत्या पूर्ण केलेल्या आहेत, या दोन धाबेनिशी धावसंख्या पुढे सरकते, धावसंख्या होते ती बिनबाद 14। एक चांगली सुरुवात म्हणावी लागेल आई गावदेवी सोनाळे या संघाची। या षटकातील अंतिम चेंडू घेऊन येतोय महेंद्र। आता मात्र पुन्हा एकदा तशाच पद्धतीने चेंडू, रिस्की धाव घेण्याचा प्रयत्न होता, मात्र काहीशी फेक चुकीची, त्या दरम्यान एक धाव सहजरित्या पूर्ण केलेली आहे। पहिल्या षटकाचा खेळ येथे समाप्त होतोय आणि पहिल्या षटकाच्या समाप्तीनंतर धावफळकावर धावा आपण पाहतोय, त्या म्हणजे बिनबाद 15। आक्रमक सुरुवात म्हणावी लागेल आई गावदेवी सोनाळे या संघामार्फत। दोन बलाढ्य संघ आपण पाहतोय आजच्या या स्पर्धेचा पहिला दिवस, चेरोबा कोण 40+ आयोजित सरपंच उपसरपंच चषक 2024 आणि या आजच्या या स्पर्धेच्या पहिल्या दिवशी पहिला सामना आपण पाहतोय दोन बलाढ्य संघांमध्ये, जय हनुमान सरवली विरुद्ध आई गावदेवी सोनाळे। पहिल्या षटकाच्या समाप्तीनंतर एक चांगली धावसंख्या आपण पाहतोय ती म्हणजे बिनबाद 15। निर्धारित 4 षटकांचा सामना आपण पाहतोय। नक्कीच वैयक्तिक पहिला आणि सांघिक दुसरं षटक घेऊन येतोय तो म्हणजे हरिदास कबीर आलाय। अतिशय उत्कृष्ट आयोजन नियोजन आपण पाहतोय चेरोबा 40+ क्रिकेट संघ कोणगाव आयोजित सरपंच उपसरपंच चषक 2024 कबीर। आता मात्र पुन्हा एकदा मोठा फटका आणि चेंडू सीमारेषे बाहेर, षटकार झेल सुटतोय, एक सहज सोपा झेल। दोन दुसरं षटक मार्गस्थ आहे आणि पहिल्या षटकात सुद्धा पहिल्या चेंडूवर षटकार खेचला होता अरुण याने,
त्यानंतर या दुसऱ्या षटकाच्या पहिल्या चेंडूवर सुद्धा काव कॉर्नर रिजनच्या वरून एक झेल सुटतो आणि चेंडू सीमारेषे बाहेर पडतोय आणि पंचांचा इशारा षटकार येतोय. षटकाराने धावसंख्या वेगाने पुढे सरकते 21. पुन्हा एकदा पुढे मारण्याचा प्रयत्न होता, बॅटची कट घेऊन चेंडू शॉर्ट थर्ड मॅनला जातोय. एक धाव सहजरित्या पूर्ण केलेली आहे एका धावेने. शी संघाची धावसंख्या पुढे सरकते, धावसंख्या होते ती बिनबाद 22. एक चांगली सुरुवात म्हणावी लागेल आई गावदेवी सोनाळे या संघाच्या माध्यमातून. पुन्हा एकदा सज्ज होतोय कबीर. यावेळेस मात्र पुढे येऊन ड्राईव्ह करण्याचा प्रयत्न होता, एकदा पूर्ण केलेली आहे. दुसरा धावेचा प्रयत्न, गचाळ क्षेत्ररक्षण आणि त्या दरम्यान दोन धावा सहजरित्या पूर्ण केलेल्या आहेत. धावसंख्या होते ती 24. लेफ्ट आर्म ओव्हर द विकेट मारा करतोय कबीर. काहीसा चेंडू स्लो ठेवतोय, चेंडूचा वेग कमी ठेवतोय. पुन्हा एकदा कबीर. यावेळेस यष्टीरक्षकाच्या हातातून चेंडू निसटतोय. नक्कीच आपण पाहतोय बॅटला लागून गेला होता चेंडू. त्या दरम्यान एक धाव सहजरित्या पूर्ण केलेली आहे. धावसंख्या होती 25, बिनबाद 25. पुन्हा एकदा कबीर. दरम्यान पुन्हा एकदा काव कॉर्नर रिजन मध्ये जातोय. चांगलं क्षेत्ररक्षण म्हणावं लागेल. दुसऱ्या धावेचा आत्मघातकी प्रयत्न, चांगली फेक सुद्धा होती मात्र क्या बात आहे. वडा रनिंग बिटवीन द विकेट आपण पाहतो, चांगली रनिंग बिटवीन द विकेट, चांगला ताळमेल दोन्ही फलंदाजांमध्ये. दोन धावा सहजरित्या पूर्ण केलेल्या आहेत. दोन धावनिशी संघाची धावसंख्या होती ती 27. 27. एकही गडी बाद नाहीये. आपण पाहतोय चांगली सुरुवात. पुन्हा एकदा कबीर. आता मात्र काहीसा स्वैर मारा फलंदाज अरुण याने सोडून दिलेला आहे. पंचांचे दोन्ही हात समांतर आणि आपण पाहतोय वाईडचा इशारा देत आहेत आमचे पंच. आता मात्र यावेळेस चेंडू जातोय एक्स्ट्रा कव्हर रिजन मध्ये. चांगलं क्षेत्ररक्षण, एका टप्प्याने चेंडू कलेक्ट करण्यात यश येतोय. त्या दरम्यान दुसऱ्या धावेचा देखील प्रयत्न आणि या इथे दुसऱ्या धावेच्या प्रयत्नात फलंदाज बाद होतोय सखाराम. तर धावफळकर धावा आपण पाहतोय त्या म्हणजे एक बाद 29 आणि आपण एक मिनिट तर आपण काही सन्मान येथे घेणार आहोत. गिरीश पाटील साहेब, गिरीश केणी साहेब यांचं देखील व्यासपीठावर सन्मान केलं जाणार आहे. अध्ययन कमिटीच्या माध्यमातून व्यासपीठावर त्यांचा आदरपूर्वक असा सन्मान केला जाणार आहे. एक मायेची प्रेमाची उबदार शाल आणि या स्पर्धेच्या पर्यंत गोड आठवण देऊन त्यांना सन्मानित केलं जात आहे. मान्यवर साहेब, साहेबांचं आगमन झालं, त्यांच्या देखील हार्दिक हार्दिक स्वागत करतोय. साहेबांना विनंती करतोय व्यासपीठावरून स्थानापन्न व्हायचंय. तर महाराष्ट्र म्हटलं तर संतांची भूमी, महाराष्ट्र म्हटलं तर छत्रपती शिवाजी महाराजांची भूमी आणि या व्यासपीठावर आपला आदरपूर्वक सन्मान केला जातोय अध्ययन कमिटीच्या माध्यमातून. बाळापोळी साहेबांचा देखील व्यासपीठावर सन्मान केला जातोय. मायेची प्रेमाची उबदार शाल देऊन त्यांना सन्मानित केलं जातोय. सन्मान केलं डॉक्टर अशोक पाटील साहेब.
त्यांनी भरपूर लोकांना मदत केली. त्यामुळे दिलगिरी व्यक्त करतोय कारण का मान्यवरांचा देखील सन्मान करणं तेवढंच महत्त्वाचं आहे. बंटी भगत साहेब यांचा देखील सन्मान केला जातोय. मायेची प्रेमाची उद्गार शाल देऊन त्यांना सन्मानित केलं जातंय. प्लस संघटनेचे उपाध्यक्ष गणेश ठाकरे साहेब यांचा देखील सन्मान केला जाणार आहे. नाही गणेश ठाकरेंचं शरीर अष्टी बघितलं खूप चांगली फिटनेस आहे. फिटनेस फार पाहिजे गणेश दादा. खरं का फिटनेस तुमचं असं शरीर संपदा आहे अशी संपदा आहे ना कोणीही चोरून घेणार नाहीये. ती तुमची तुम्हालाच जपायची आणि ती तुमच्याबरोबरच जाणार आहे. त्यामुळे गणेश दादांचा देखील सन्मान केला जाणार आहे. अतिथी देवभव मायेची प्रेमाची उबदार शाल देऊन त्यांना सन्मानित केलं जाते. जाऊया कॉम्बॉक्स मध्ये जे सज्जत आमचे समालोचक. धन्यवाद. दरम्यान तिसरे षटक मार्गस्थ आहे आणि या तिसऱ्या षटकामध्ये आपण पाहतो धावसंख्या तिसऱ्या पंचांचा इशारा दिलेल्या पंचांनी ओके कॅच साठी. आपण पाहतोय डीप मिडविकेट रिजन मध्ये चांगला झेल पकडला होता मागच्या चेंडूवर त्यासाठी तिसऱ्या पंचांची विनंती केलेली आहे. आणि फलंदाज बाद चांगला झेल आपण पाहतोय डीप मिडविकेट रिजन मध्ये आणि फलंदाज बाद होतोय इंद्रपाल तरे. मागच्या तीन षटकांचा जर विचार केला तर पहिल्या चेंडूवर षटकार येतोय. एक चांगली धावसंख्या चांगली टोटल आपण पाहतोय पहिल्याच सामन्यामध्ये पहिल्याच इनिंगमध्ये धावसंख्या 37 फॉर द लॉस ऑफ 2 विकेट्स. नक्कीच दोन गडी बाद झालेले आहे. तिसरा आता पाहूया कैलास मडवी येतोय इंद्रपाल तरे याची जागा भरून काढण्यासाठी. तिसरं षटक मार्गस्थ आहे. या षटकातील चार चेंडू टाकून झालेले आहेत. अजूनही दोन चेंडूंचा खेळ शेष. पुन्हा एकदा सज्ज होते आपल्या गोलंदाजी मार्कवर प्रवीण. सामना करेल नव्याने आलेला फलंदाज कैलास मडवी. आजच्या स्पर्धेचा पहिला दिवस आणि पहिल्या दिवसातील पहिलाच सामना आपण पाहतोय जय हनुमान सरवली विरुद्ध आई गावदेवी सोनाळे. या दरम्यान अतिशय प्रेक्षणीय फटका चेंडू जातोय डीप मिड विकेट सीमारेषा पार. पंचांचा इशारा येतोय षटकार. आता मात्र पुन्हा एकदा तशाच पद्धतीने खेळण्याचा प्रयत्न. स्वेअरलेग रिजन मध्ये चेंडू ट्रॅव्हल करतो एकदा पूर्ण केलेली आहे आणि फक्त एका धावेवर समाधान मानतायत दोन्ही फलंदाज. धावसंख्या वेगाने पुढे सरकते. धावसंख्या होते ती 44 आणि आपण पाहतोय आमच्या समालोचन कक्षामध्ये माझे सहकारी समालोचक मला ज्यांची साथ लाभलेली आहे असे आमचे लाडके बालू पाटील सर सागाव डोंबिवली. त्यानंतर समालोचन कक्षामध्ये गुणलेखकाची भूमिका साकारतायत ते म्हणजे अक्षय
बरफ, त्यानंतर समालोचक म्हणून सी एस पाटील सुद्धा सरांचं सुद्धा आम्हाला साथ लाभणार आहे. त्यानंतर आमचे वरिष्ठ समालोचक आदरणीय डॉक्टर गवळी सर, त्यानंतर ग्रामीण टेस्ट क्रिकेट लाईव्ह कॅमेरामन राज जोशी आणि मंगेश लचके, त्यानंतर ऑपरेटर नीरज भोईर. ही आमचे कॉमेंट्री बॉक्स आपण ऐकली. यानंतर मी विनंती करतोय श्याम स्पोर्ट धामणगाव विरुद्ध अमर स्पोर्ट्स कासने झेल सुटतोय. पहिल्या चेंडूवर झेल सुटतोय, अतिशय सोपा आणि सहज झेल गोलंदाजा मार्फत सोडण्यात आलेल्या हरदास याच्या माध्यमातून झेल सुटतोय. श्याम स्पोर्ट्स धामणगाव विरुद्ध अमर स्पोर्ट्स कासने दोन्ही संघांना विनंती असेल. आता मात्र चेंडू ट्रॅव्हल करतोय सीमारेषेकडे, गजाल छत्रक्षण आय थिंक कॅप्टनच्या हातून मिसफील्ड झालेली आहे आणि चेंडू सीमारेषा पार चौकार. फाइनल लेग रिजन मधून चेंडू ट्रॅव्हल करतो, मिसफील्ड झाली होती, चेंडू सीमारेषा पार चौकार. पुन्हा एकदा गोलंदाज हरिदास. आता या वेळेस मात्र मोठा फटका खेळण्याचा मानस होता. चेंडू एका टप्प्याने स्क्वेअर लेग सीमारेषा पार, पंचांचा इशारा येतोय चौकार. तर धावसंख्या आपण पाहतोय 53 धावा झालेल्या आहेत, एक चांगली धावसंख्या धावफलकावर पाहायला मिळते. शेवटचा आणि अंतिम षटक मार्गस्थ आहे, अजूनही 3 चेंडूंचा खेळ शेष. फलंदाज अरुण अतिशय आक्रमक फलंदाजी करतोय, आतापर्यंत 29 धावसंख्येवर खेळतोय, त्यामध्ये 2 उत्तुंग षटकार आणि 2 चौकार. अतिशय चांगली आक्रमक फलंदाजी करतोय अरुण. पुन्हा एकदा मोठा फटका खेळण्याचा प्रयत्न, चेंडू जातोय काव कॉर्नर रिजन मध्ये, चांगले क्षेत्ररक्षण, दुसऱ्या धावेचा प्रयत्न, 2 धावा सहज आणि सुखरूपरीत्या पूर्ण केलेले, चांगला ताळमेळ पाळायला मिळतो दोन्ही फलंदाजांमध्ये. धावसंख्या 2 ने पुढे सरकते, धावसंख्या होते ती 55. अजूनही या षटकातील 2 चेंडू शेष हरदास. यावेळेस चेंज ऑफ पेस गतीमध्ये परिवर्तन केलं होतं, धाव घेण्याचा प्रयत्न होता आणि धाव पूर्ण केलेली आहे, एक धाव सहजरित्या पूर्ण केलेली आहे. एका धावेणीची संघाची धावसंख्या हळूच पुढे सरकते, धावसंख्या होते ती 56, 56 धावा झालेले आहेत. शेवटचं षटक आहे, अंतिम षटक आहे आणि या अंतिम षटकातील शेवटचा चेंडू शेष, धावसंख्या 56 आतापर्यंत. या इनिंगचा जर विचार केला तर फक्त आणि फक्त 2 गडी बाद झाले होते. पुन्हा एकदा हरदास आपल्या गोलंदाजी मार्गवर सज्ज होतोय, त्याचा सामना करेल कैलास मडवी. संदीप नाव का आडनाव. आता मात्र अतिशय उत्कृष्ट झेल, डीप मिड विकेट रिजन मध्ये शेवटच्या चेंडूवर झेल पकडतोय क्षेत्ररक्षक महेंद्र आणि पहिला त्या म्हणजे 56 जिंकण्यासाठी 57 धावांचा आव्हान. व्यासपीठावर यायचंय संदीप कराळे. श्याम स्पोर्ट धामणगाव तसेच अमर स्पोर्ट्स कासने दोन्ही संघांना विनंती असेल आपण लवकरात लवकर नाणेफेकीसाठी यायचंय. श्याम स्पोर्ट्स धामणगाव तसेच अमर स्पोर्ट्स कासने
दोन्ही संघांचे कर्णधार आपण नाणेफेकीसाठी यायचे या क्रीडानगरी मध्ये उपस्थित दामनगाव गावचे शेखर मयेकर तसेच पिंपलास गावचे संतोष माळी मी आपणास विनंती करतोय की आपण मान्यवर कक्षामध्ये यायचे तसेच नाना गोंदले साहेब आपणास सुद्धा विनंती असेल आपण सुद्धा मान्यवर कक्षामध्ये यायचे चेरोबा फोटोप्लस क्रिकेट संघ कोणगाव आयोजित सरपंच व उपसरपंच चषक 2024 मध्ये आपलं मनपूर्वक हार्दिक स्वागत मात्र आपणास विनंती असेल आपण मान्यवर कक्षामध्ये येऊन स्थानापन्न व्हायचंय आपलं हार्दिक स्वागत असेल श्याम स्पोर्ट दामनगाव विरुद्ध अमर स्पोर्ट्स कासने या दोन संघांमध्ये आजच्या दिवसातील दुसरा सामना खेळवला जाणार आहे दोन्ही संघांचे संघ कर्णधार आपण लवकरात लवकर आपण लवकरात लवकर नाणेफेकीसाठी यायचंय मान्यवर कक्षामध्ये उपस्थित शेखर मयेकर साहेब यांचं स्वागत आणि सन्मान राजेशजी पाटील मी आपणास विनंती करतो की आपल्या शुभ हस्ते मान्यवर कक्षामध्ये उपस्थित शेखरजी मयेकर दामनगाव गावचे समाजसेवक प्रतिष्ठित व्यक्तिमत्व यांचं स्वागत आणि सन्मान करायचं आहे आजच्या या स्पर्धेचा पहिला दिवस आणि या आजच्या पहिल्या दिवशी सुद्धा मान्यवर पाहुणे आपल्या या स्पर्धेला सदिच्छा भेट देत आहेत तसेच मान्यवर कक्षामध्ये उपस्थित नाना गोंदली साहेब यांचं स्वागत आणि सन्मान करण्यासाठी मी पुन्हा एकदा विनंती करतोय राजेजी पाटील साहेब यांना की आपल्या शुभ हस्ते साहेबांचं स्वागत आणि सन्मान करायचंय तसेच मान्यवर कक्षामध्ये नुकतंच ज्यांचं आगमन झालेलं आहे संतोषजी माळी साहेब पिंपलास गावचे समाजसेवक प्रतिष्ठित व्यक्तिमत्व यांचं सुद्धा स्वागत आणि सन्मान करण्यासाठी मी पुन्हा एकदा विनंती करतोय राजेशजी पाटील साहेब यांना की आपल्या शुभ हस्ते साहेबांचं स्वागत आणि सन्मान करायचंय चला विनंती करतोय श्याम स्पोर्ट्स दामनगाव तसेच अमर स्पोर्ट्स कासने दोन्ही संघाचे कर्णधार लवकरात लवकर नाणेफेकीसाठी यायचंय चला क्षेत्ररक्षण लावून घ्यायचं आहे सोनाले संघ आई गावदेवी सोनाले आपण आपलं क्षेत्ररक्षण लावून घ्यायचं आहे दोन्ही पंच मैदानामध्ये आलेले आहेत क्षेत्ररक्षण लवकरात लवकर लावून घ्यायचं आहे सरवली संघाची सलामीची जोडी सुद्धा मैदानामध्ये आलेली आहे दोन्ही संघाचे कर्णधार उपस्थित आहेत अमर स्पोर्ट्स कासने दामनगाव नक्कीच प्रत्येक षटकारांची हॅट्रिक तसेच विकेट हॅट्रिक तसेच चौकारांची सुद्धा हॅट्रिक जो कोणी खेळाडू साध्य करतोय त्याला नाना गोंदली साहेब यांच्याकडून 500 रुपयांचं पारितोषिक असणार आहे श्याम स्पोर्ट्स धामणगाव संघाचे संघ कर्णधार लवकरात लवकर यायचं आहे थोड्याच वेळात आजच्या या स्पर्धेतील
दुसऱ्या सामन्याला सुद्धा सुरुवात होणार आहे, त्याचे नाणेफेक करून घ्यायचे. अमर स्पोर्ट्स काचने संघाचे संघ कर्णधार उपस्थित आहेत. मी विनंती करतो या दुसऱ्या इनिंगचा या दुसऱ्या डावाचा डावचं समालोचन करण्यासाठी आमचे बालू पाटील सर. ओव्हर टू बालू पाटील सर. हो थँक यू. वक्रतुंड महाकाय सुरकोटी समप्रभ निर्विघ्नमे कुरुम देव सर्व कार्य तू सर्वदा. 14 विद्या 64 कलेंचा अधिपती गणपतीला वंदन करून महाराष्ट्राचा आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांना तिवार मानाचा मुजरा. ज्या आमचे ते निघून गेले स्वर्गीय शिवाजी राशेला राकेश म्हात्रे आमचे दोन बंधुराज यांच्या स्मृतीस विनम्र अभिवादन करून आलेल्या सर्व मान्यवरांचं खेळाडूंचं हार्दिक स्वागत. आपण ही स्पर्धा पाहता चेरोबा कोणगाव 40+ क्रिकेट संघ आयोजित. आपण सरपंच उपसरपंच चषक 20-24 चे दमदार आयोजन आपण पाहतोय. उद्घाटन सामना आपण पाहतोय. प्रथम बॅटिंग करताना आपण तर आई गावदेवी सोनाले संघाने धावा केल्या 56-57 धावांचं लक्ष. चेंडू उडवला या वेळेला मिड ऑफच्या डोक्यावर ना पॉवर प्लेचा अतिशय चांगला फटका चौकार. ये बस इथे डुबिट करा बोलतात डुबिट करा दोघ जण सेम सेम. तर दोन्ही संघाने आपण चांगली इथं बॅटिंग केली आहे. सोनाले संघाने आपण तर प्रथम बॅटिंग केली ती आई गावदेवी सोनाले संघाने आणि प्रथम धावा करता आपण 56 धाव म्हणजे 14 पूर्णांक जर विचार केला ना तर 45-60 जास्त धावा करायच्या आहेत. गोलंदाजी मार्कवर आपण पाहू शकता. गोलंदाज अरुण पाटील फुलटॉस आहे. सुरेख टायमिंग क्षेत्ररक्षक आहे. वाईड इच लॉंगांना चूक होणार नाहीये. बॅटर बाद खूप चांगला झेल घेतला इंद्रपालने. जर विचार केला तर विकेट आवरे प्रथम बॅटिंग करताना सोनाले आपण आई गावदेवी सोनाले संघाने खूप चांगली बॅटिंग केली 56 धावा केल्यात 57 लक्ष. यावेळेला आपण सरोली संघासमोर सरोली संघ देखील एक खूप नामांत संघ आहे. टॉससाठी यायचंय. दोन्ही संघाचे संघनायक आपण पाहू शकता. यावेळेला श्याम स्पोर्ट्स कासने विपक्ष अमर स्पोर्ट्स ना अमर स्पोर्ट्स कासने विपक्ष श्याम स्पोर्ट्स धामणगाव. चला टॉससाठी या. नवीन बॅटर आलेत. यावेळेला आपण पाहू शकता जगदीश आलेत. जगदीश चौधरी याच विभागातला आपण जगदीश नाईकचं देखील नाव भरपूर ऐकलं आम्ही. आमच्या डोंबोली विभागात पण सातत्याने खेळ करायला यायचा. गोलंदाजी मार्कवर आपण पाहू शकता. गोलंदाज अरुण पाडेलला यश मिळाले. राईट आर्म उर्दकडे मारकतो. हा चेंडू कार्पेटच्या मध्ये चेंडूला खेळून काढलाय. शॉर्टमॅन गेला. चांगलं क्षेत्ररक्षण होतंय. फेकी येईपर्यंत इथे धावा मिळतात. एक धावसंख्या 10 फलकर ते आपण आता चेस करतो. या वेळेला आपण आता जयनुमान सरवली 40+ संघ 57 धावा चेस करतो. धावा झाले. धाव फलक ते पाहू शकता. वेळेला 9 धावा झाल्या. एक चांगली सुरुवात बघायला मिळते. अच्छा डू लोअर फुटाज होता. मिडॉनला बीट केलाय. पॉवर प्लेचा पॉवर पॅक फटका चौकार. घेतला ड्राईव्ह केला. यावेळेला मिडॉनला क्षेत्रक्षेत्रांना बीट गेला. काय बॅटिंग करतो बघा. यावेळेला आपण पाहू शकता हरिदास चौधरी. हा चेंडू लिडिंग एज झेलची शक्यता आहे. चौकार आल्यानंतर इथे मात्र आपण गोलंदाज विकेट मिळतो. यावेळेला आपण पाहू शकता यष्टीरक्षकाने झेल घेतलाय. 13 धावसंख्या गडी बाद झाला. आपण दुसरा कंपल्सरी चेसिंग आहे. विकेट आणि टॉसला महत्व नाहीये. भगवानने खूप चांगला झेल घेतलाय. नाही गावदेवी सोनाले संघ बघितलं तर प्रथम बॅटिंग करताना 56 धावा केल्या आहेत. 57 लक्ष आहे आणि त्या दबावाखाली वावरताना दिसतो जयनुमान सरवली संघ. सरवली संघ म्हटलं तर आमचे मित्र प्रशांत पाटील उर्फ क्रिस गेल सागर भोईरचा संघ मोनितचा संघ रेग्युलर संघ खूप चांगला आहे. सरवलीचा देखील नवीन बॅटर आहे. तर यावेळेला आपण पाहू शकता 4थ्या क्रमांकावरती कबीर पाटील आलाय. नाव खूप चांगलं आहे. विकी बघितलं तर नाव खूप सुंदर आहे पण नावाप्रमाणे तर सुंदर बॅटिंग करावी लागणार आहे. नक्कीच एक मोठ्या आव्हानाचा पाठलाग करताना एक पॉझिटिव्ह अप्रोच
महत्त्वाचा असतो, त्याचप्रमाणे फलंदाजी करावी लागेल जय हनुमान सरवली या संघाला। चव्वेचाळीस आपण बद्दल अजूनही गरज आहे, येणारे आपण आता 18 चेंडू म्हणजे 17.17 तसं धावा करायच्या आहेत। गोलंदाजी मार्कवर आपण पाहू शकता या वेळेला सकाराम आलट खालकर, तर स्ट्रायकरला बॅटर आपण पाहू शकता या वेळेला जनमान सरवली संघाचा जगदीप चौधरी। जगदीप साठी ऑन साइडला शॉर्ट फाईन लेग, एक क्षेत्ररक्षण आपण पाहू शकता, डीप स्क्वेअर बॅकवर्ड स्क्वेअर लेगला एक क्षेत्ररक्षण, मिड विकेटला आपण पाहू शकता वाईडिश लॉंग ऑनला क्षेत्ररक्षण, शॉर्ट ऑफ लेंथचा चेंडू हिट केला या वेळेला क्षेत्ररक्षक आहे त्याच्याकडून झाली चूक आणि चुकीचं रूपांतर 1-2 नाही तर 4 धावांमध्ये चौकार। आपण पाहू शकता या वेळेला विकेट 17 धावा, मॅच संपली नाहीये। क्रिकेटमध्ये काही होऊ शकते, आता सुद्धा घटना बघितली 2000 आपण बेतर 24 ची, एका षटकात 38 धावा देखील कुठल्या गेले। चला दोन्ही संघ यायचे, श्याम स्पोर्ट आपण आता धामणगावकर धामणगाव आणि अमर स्पोर्ट्स कासने, चला टॉस साठी आपण सज्ज राहायचं विकी, टॉस बॉक्स मध्ये आपण सज्ज राहा। सखाराम गोलंदाजी मार्कवर स्ट्राइकरला जगदीशला आपण पाहतो लेफ्ट आर्मर आहे, पुन्हा एकदा शॉर्ट ऑफ लेंथ चेंडू हुक केलाय, टायमिंग चांगलं होतंय, चेंडू गेला या वेळेला बॅकवर्ड स्कोअर लेग सी मार ऐसे पार षटकार। जगदीप चौधरी सांगतोय बारी बारी सबकी बारी, पहिली तुम्हारी बारी अब हमारी बारी। अरे ह्याच विभागातील आपण पहिलं तर जगदीश नाही, कारण जगदीप चौधरी बघा त्याच शैलीचा खेळाडू। सकाराम खालकर गोलंदाजी मार्कवर 23 धावा धावफलकातील लागल्या आहेत विकी, आपण इनिंग ब्रेक मध्ये टॉस करू 2 षटकानंतर। सकाराम गोलंदाजी मार्कवर लेफ्ट हँड राऊंड कडे मारा करतोय, जगदीप चौधरी आक्रमक झालाय, इथून वादळ थांबावं लागणार आहे, पुन्हा एकदा शपल ऑन साइड ला स्क्वेअर ऑफ द विकेट खेळत होता, डॉट चेंडूची समाप्ती, चेंजअप पेस होता थोडस गती परिवर्तन, चेंडूवर फिंगर रोल केले या वेळेला, खरं खेळपट्टीचा विचार केला तर कॉन्क्रीटची खेळपट्टी आहे, हिच्यावरती तुम्ही जितक्या वेगाने चेंडू टाकाल ना तितक्याच वेगाने चेंडू तुमच्या बॅटवर येतील। ग्रामीण टेनिस क्रिकेटच्या माध्यमातून ही स्पर्धा कव्हर केली जाते, तेजस भोईर अँड कंपनी यांची वाहिणी आमच्या डोंबोलीत सातत्याने काम करत असते ही वाहिणी, आज आपण आता भेंडी विभागात म्हणजे कोण गावात देखील दाखल झाली। फुल टॉस आहे आणि चुकीला माफी नाही, आ बैल मुझे मार, चेंडू गेलाय मिड विकेट सीमारच्या पार, दे धनादन षटकार। जे यश पाटील बघा किती चांगलं संगीत ऐकवता, जितकं चांगलं संगीत तितकीच चांगली बॅटिंग जाऊ आपण बघता जगदीप चौधरीच्या माध्यमातून, थोडासा संघ अडचणीत असताना मैदानात आले आणि काय बॅटिंग करतोय बघा, इथून 29 धावा धावफलकाती लागल्या आहेत, कारण 57 गरज आहे या षटकात, भरपूर धावा आल्यात। आपण तर गोलंदाज पाहिलं तर सकाराम लेफ्ट हँड राऊंड कडनं मारा करतोय, चेंडू या वेळेला आपण बघतो पंच वाईड ची खूण करतायत, अतिरिक्त धावेमध्ये भर होते, धावसंख्या धावफलकाती 30, दिशा खराब तर दशा खराब, गोलंदाजाला दंडित करतायत पंच। सकाराम लेफ्ट हँड राऊंड कडे मारा करतो, टाकला जगदीप चौधरी, पुन्हा एकदा हुक केला, चेंडू उंच गेलाय, झेलची शक्यता आहे, क्षेत्ररक्षक आहे, त्याच्या डोक्यावर ना चेंडू फ्लाय होतो, मस्तक पे दस्तक आणि हाय तो मच नीडेड षटकार। धावसंख्या धावफलकावरती आपण 36 धावा, त्यांच्या पेस बघायला मिळाला या वेळेला,
धाव संख्या धाव फलकर पाहू शकता या वेला हॅलो तर आपण आजच्या दिवसातील दुसऱ्या सामन्याला नक्कीच सुनील बळीराम म्हात्रे सर यांच्या माध्यमातून दोन्ही संघांच्या कर्णधारांना टी शर्ट स्पॉन्सर झालेले आहे. मी आजच्या दिवसातील तसेच महेशजी नाईक यांच्या माध्यमातून आम्हाला खलीलजी शेख साहेब यांच्या माध्यमातून आम्हाला दोन्ही संघांना कोल्ड्रिंकची व्यवस्था झालेली आहे. आजच्या दिवसातील दुसऱ्या सामन्याला दुसऱ्या सामन्याच्या नाणेफेकीला आपण सुरुवात करणार आहोत. मी विनंती करतो ॲडव्होकेट दिनेजी भोईर साहेब यांना की आपण टॉस बॉक्समध्ये यायचं आहे. आपल्या शुभ हस्ते या दुसऱ्या सामन्याच्या नाणेफेक आपण करणार आहोत. कोण तुम्ही बोलणार? ओके ठीक आहे. शॉट लेंथचा चेंडू होता आणि चेंडूला पुन्हा एकदा हुक करतोय. टॉस देखील केलं जातंय वेगळे आणि नक्कीच नाणेफेकीचा कौल अमर स्पोर्ट्स धामणगाव या संघाच्या बाजूने लागलेला आहे. मी मान्यवरांना विनंती करतोय आपण व्यासपीठावर जाऊन स्थानापन्न व्हायचंय. नक्कीच मान्यवरांच्या शुभ हस्ते जे आपल्याला टी शर्ट स्पॉन्सर झालेले आहे ते आपण दोन्ही कर्णधारांना द्यायचंय. दोन्ही संघ कर्णधारांना टी शर्ट्स आपण पाहतोय. संकेत सुनील म्हात्रे साहेब यांच्या यांच्या माध्यमातून आम्हाला ते प्राप्त झालेले आहे. तसेच शेख साहेब खलील शेख साहेब यांच्या माध्यमातून कोल्ड ड्रिंक आपल्याला प्राप्त झालेले आहेत. दोन्ही संघांना शुभेच्छा देऊन फक्त आणि फक्त आपण निर्णय सांगायचा आहे. हो आता क्षेत्ररक्षण करणार. नक्कीच धामणगाव या संघाने नाणेफेक जिंकून प्रथम क्षेत्ररक्षण स्वीकारलेले आहे आणि आमंत्रित केलेले आहे ते म्हणजे कासणी या संघाला. प्रथम फलंदाजीसाठी दोन्ही संघांना आयोजन कमिटीकडून आणि समालोचन कक्षाकडून हार्दिक शुभेच्छा. ओव्हर टू कमेंट्री बॉक्स बालू पाटील सर. थँक्यू विकी. काय बॅटिंग करतो मैदानावर आपण बोलले तर जगदीप चौधरी नावाप्रमाणे ना मैदानावर गरजला नाही मी तर म्हणेल बरसलाय. सोनाले संघाच्या गोलंदाजांना अक्षरशः तुटून पडलाय. वादळ निर्माण केलंय. वैयक्तिक खेळतो जगदीश आपण बोलले तर त्याच्या बॅट मधून आपण तर तब्बल धावाल 39 दॅट आऊन जो जगदीशची बॅटिंग आवडली असेल तर काय बॅटिंग करतो. चेंडू खूप चांगला होता या वेळेला. आपण डिलेचा चेंडू बॅटरमधून निघून जातो. डॉट चेंडूची समाप्ती होते. फक्त आणि फक्त 3 धावांची गरज आहे. जनमान आपण आता जनमान सरवली फुटी प्लस संघाला. क्रिस गेलचा संघ आपण गावचा संघ आहे. चेंडू ड्राईव्ह केला या वेळेला कॉफी बुक स्टाईलने. चेंडू जातो बॅडी स्लॉंगानला. एक धाव कम्प्लीट केली पाहिजे. दुसरी धाव होते का? 2 धावा कम्प्लीट केल्या जात आहेत. फक्त आणि फक्त आता 1 धावेची गरज आहे जनमान सरवली फोर्टी प्लस संघाला. अरे सरवली गाव म्हटलं तर सागर भोईर आपण बघितलं. तर प्रशांत पाटील मोनीश पाटीलचा संघ आपण गावचा संघ फोर्टी प्लसचा. तर भगवान भोईर साहेब या व्यासपीठावर आपलं देखील हार्दिक हार्दिक स्वागत आहे. कसने गावचे भगवान भोईर साहेब या व्यासपीठावर आपलं देखील हार्दिक स्वागत आहे. का बॅटिंग केली जबरदस्त बॅटिंग केली जगदीशने. लेट आला मैदानात थेट गेला आणि आक्रमण आणि आक्रमण बघायला मिळालं विकी. शाळकरी विद्यार्थी देखील बघा सामन्याचा एन्जॉय करतात. सामना भगवान पाटील आलेत. अंतिम षटकामध्ये फक्त 1 धावेची गरज आहे. स्कोर लेवल आहे 56 झाल्यात. थोडंसं समालोचक तुमच्यापर्यंत आज पोहोचलं नाही कारण का त्याचं कारण म्हणजे मान्यवर देखील आले होते. खेळाडू भरपूर उशीर आले. ड्राईव्ह केला या वेळेला. चेंडू मिड ऑफ वरून चालला जेपर्यंत चेंडू